राज्यात श्रावण महिन्यात जायत्यो सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यावळी जातात। दिवचलच्या गांवकरवाडो श्री शांतादुर्गा देवळात श्रावणी सोमार व्हडा भक्तिभावान मनयलो। अंदू देवळात लागभर जायांचो वापर करून जायांची पूजा शांतादुर्गेच्या चरणी अर्पिली। पळयात काय भक्तिमय खीण। ही शांतादुर्गा देवस्थान गावकरवाडा वार्षिक पद्धतीप्रमाणे तिसरा श्रावणी समाज सकाळपासून आतापर्यंत मोठा दबाजान मनयलो गेलो। आज सकाळी ग्रामस्थ गावकराच्या वतीन सकाळी अभिषेक पूजा केली। अभिषेक पूजा झाल्यानंतर गर्भगुडीन देवी फुलांनी सजावट केली। आम्ही एक संकल्प केलो की येता त्या श्रावणान 1 लाख जायो गुंतून ते गर्भकूड सजयतले म्हणून आज ही आमची इच्छा पूर्ण झाली असा। 1 लाख जायो घालून गर्भकूड सजयली असा आणि सकाळपासून आतापर्यंत सगळ्या भक्तांनी येऊन दर्शन घेतलेले आहा। तसेच सांचे महिला मंडळाचे नामस्मरण झाले। त्यानंतर सुबोध कासार नामांकित भजनी मंडळान आपली सेवा केली। अशीच संबंधित बरे भशेन सेवादान आज बरे सगळ्यांनी आमकां प्रोत्साहन दिले आणि हे देवीचे बरे कार्य आज घडून हाडले। गोवा 365 खातीर नितीक्षा गांवकर, समृता खणगांवकर आनी निखिल जल्मी।